गावलानो नमस्कार. आज वार गुरुवार आणि माझ्या हिशोबाप्रमाणे आमच्याकडे आज तिसरो माळा बाळू कांबळ्यांकडे, जे आमच्या मंडळाचे अजित कडकडे म्हणून त्यांना आम्ही असं म्हणतो, जे उत्कृष्ट गायक असत, बुवा असत, त्यांच्याकडे आज माळा. काल आमच्याकडे झालो, पहिल्या दिवशी झालो फटूकडे, आज तिसरो माळ. आणि आता जवळजवळ दुपारचे 1:45 झाले आहेत. सगळी आमची मंडळी थंय पोचलेली आहे. म्हाका थोडंसं विलंब झाल्यामुळे आता मी चाललेलो असे. तर आज गुरुवार, काल बुधवार होतो, पण संकष्टी असल्यामुळे काय नाही असा. आज गुरुवार असल्यामुळे परत काय नसतं, व्हेजच, फुल व्हेज. अशी एक आमच्याकडे असं कोण जसं वार असतं. समजा बुधवार इलो, शुक्रवार इलो, आणि त्या दिवसात जर काय नसत तर लोक मासे बिशे करतात. मटण नसता, मासे करतात. अजूनपर्यंत कोणाकडे, म्हणजे हा चालू झाला तर 2-3 दिवसच झालेत, अजून तरी कोणाकडे काही चान्स येऊ नाही असा. बरा विषय असा की आज आपली बेडके गुटाळतलो, त्याच्यामुळे ह्याच्या पुढे काही चान्स नाही आपला. त्याविषयी चिकनची पार्टी आम्ही केलेली गणपती बुडल्यावर. आणि आता काय मुंबईत गेला काय आमचा रेग्युलर. तर बघूया आता बाळू कांबळ्यांकडे, म्हणजे आमच्या आदूकडे काय सिच्युएशन असा, ती पण तुम्ही एन्जॉय करा. तुमच्याकडे काय पद्धत असतं ते आता तुम्ही माझ्या कालच्या ब्लॉगमध्ये पण बघलात. आमच्या म्हाळाचं ब्लॉग मग पुरं करू गेलो नाही, कारण काय शेवटी एकटं असल्यामुळे ते होणच नाही गोष्टी. तर बघलं आहे मी, तुम्ही जसं बघता यूट्यूबला, तसं कोकणात कसं आपल्या जशी आपली भाषा बदलतं 20-25 किलोमीटर, म्हणजे काय काय चेंजेस होत, तसं आपल्या चालीरीतीत पण चेंजेस असतात. आमच्याकडे काय चालीरीती असतात ते पण आजही तुमचं मी दाखवेन. सेम असतं जसं आम्ही तुमचे कालच्या व्हिडिओत जसं बघलात तसं. तर आज पण बघूया काय नवीन घडतं.